तर मित्रांनो, हा आपला कम्प्युटर आहे, रोज वापरतो मी. तर याला थोडा प्रॉब्लेम आला होता की चालू केल्या ब्लॅक स्क्रीन येते मॉनिटरवरती आणि तिथून पुढं काही प्रोसेसच होत नव्हतं. मग खोलून मी व्हिडिओ बघून इकडं तिकडं जरा प्रयत्न केला चालू करायचा, पण कळलं मला की रॅम काढून परत बसवायची आणि मग चालू होऊन जातो. तर तसं 2-3 वेळा करून बघितलं. 1-2 वेळा झालं, परत चालू झाला होता. रॅम काढून बसून वगैरे साफ करून बसवल्यावरती चालू झाला होता. पण याचा मेन प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो मी. ब्लॅक स्क्रीन यायचं कारण काय, चालू केल्यावरती काहीच येत नाही, फक्त ब्लॅक स्क्रीन येऊन स्टँड बायला राहतो. ब्लॅक स्क्रीन येऊन त्याचा प्रॉब्लेम काय, तर एक तर तुमची रॅम खराब होते किंवा मग याचा रॅम माउंट खराब होतो. आणि अजून एक प्रॉब्लेम असा होतो की याचा हा खूप रेअर प्रॉब्लेम आहे की कॅपॅसिटर खराब होतो. मदरबोर्डला काही प्रॉब्लेम असतो. तर सगळ्यात कॉमन गोष्ट काय आहे, एक मिनटं, सगळ्यात कॉमन गोष्ट ही होते की तुमची रॅम खराब होते किंवा मग रॅमवरती कचरा साचतो. तर 50% केसेसमध्ये रॅमवरती कचरा साचलेला असल्यामुळे तुमची ब्लॅक स्क्रीन येते आणि कम्प्युटर चालू होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, रॅम खोलायची, ही रॅम अशी 2 क्लिपा काढली की ओपन होते आणि हे जे कॉपरचे स्ट्रिप्स आहेत ते इरेझरनी खोडरबरनी साफ करून घ्यायच्या आणि परत बसवून टाकायच्या. मग चालू होऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. आणि 10% केसेसमध्ये हा माउंट खराब होतो. 10% नाही, सॉरी, 30% केसेसमध्ये हा माउंट खराब होत असतो. आणि अगदी थोड्याच राहिलेल्या 20% केसेसमध्ये मदरबोर्डला प्रॉब्लेम येत असतो. मदरबोर्डमध्ये काय प्रॉब्लेम येतो, तर हा कॅपॅसिटर फुगतो. कॅपॅसिटरवरती फुगला की मग तो प्रॉब्लेम येतो, ब्लॅक स्क्रीन येते, पुढे चालू होत नाही. मग काय करायचं, हा कॅपॅसिटर जो असतो तो रिप्लेस करायचा, जो खराब असतो तो काढायचा आणि त्याच्या जागी दुसरा सबस्टिट्यूट टाकायचा. सेम कुठला पण टाकला तरी चालतो. आता इथं जो कॅपॅसिटर होता, हा इथं जो कॅपॅसिटर होता त्याचे 2 दिसतात बघा, 2 पॉईंट दिसतात की तिथून काढलेला आहे मी. तो 820 मायक्रोफॅरेडचा होता, 6.3 वोल्ट. तर याच्या जागी मला तो काय भेटला नाही सेम. तर मग थोडा सबस्टिट्यूट टाकायचा विचार केला मी. मला हा भेटला आहे 1016 मायक्रोफॅरेड आणि 16 वोल्ट. हां, 1000 मायक्रोफॅरेड 16 वोल्ट. तर हा जर एक जागेवर रिप्लेस केला तर तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. बघू, आपण लावून दाखवतो तुम्हाला. तर तो कॅपॅसिटर चेंज करायला तुम्हाला मदरबोर्ड पूर्ण काढावा लागेल, कारण की हे सोल्डरिंग नाही, 2 पॉईंट काढायचे आपल्याला. कॅपॅसिटर सोल्डर करून काढायचं सोल्डरने. त्यासाठी वायरिंग रिमूव्ह करायची. वायर काढली. My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid. I can almost feel you walking. Always remember the capacitor's negative and positive terminal. आता इथं तुमचा कॅपॅसिटर बसवायचं आहे. त्यात हे जे व्हाईट कलर जे पार्टिशन आहे, सफेद कलर दिलेलं आहे,
हे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे म्हणजे विदाऊट कलर आहे ते निगेटिव्ह टर्मिनल आहे, हे तुमचे तसे ठेवायचे कायम. आणि तुम्ही याच्यावरून सुद्धा अंदाज लावू शकता. हा दुसरा जो कॅपॅसिटर आहे इथं बघा, बघा ही जी कॅपॅसिटरवरती निगेटिव्ह हे दिसतंय, निगेटिव्ह लाईनिंग दिसते, त्याच्या खाली विदाऊट कलर पार्टिशन आहे आणि अनदर साईडला कलर व्हाईट कलर आहे. तर याच्यावरून सुद्धा निगेटिव्ह पॉझिटिव्ह तुम्ही अंदाज घेऊ शकता. व्हाईट कलर ते निगेटिव्ह ते पॉझिटिव्ह आहे आणि विदाऊट कलर ते निगेटिव्ह आहे. My heart rages around like an ocean in my head. I can almost feel you walking in the distance, but I know that it's not reality. If you are echoing around inside these parallel dimensions all alone, know I'll find you in my dreams. I can almost feel you walking in the distance, but I know that it's not reality.